पेट्रोल घालून झाले, सगळे झाले, नॉर्मल पेट्रोल घातले, पेमेंट घेतलो. पेमेंट म्हणजे कार्डान घेतलो, कार्ड मशीन असून. आणि त्यांनी जेव्हा तर गाडी स्टार्ट मारली, स्विच ऑन केलो, तेव्हा तर बॅटरी शॉर्ट झाली आणि आग लागली. मग आग लागता आणि मग आमच्या भुरग्यांनी फायर एक्सटिंग्विशन असले ते फोडले, सगळी पालयली. तिथून आमकां ह्या राजेश भावान मदत केली. तो येऊन मागीर आपल्या शॉपा वरसून धांवन येयलो, फायर एक्सटिंग्विशन घेऊन त्यांनी मदत केली. मागीर ती बुलेट त्यांनी ओडून सायटी गेली. त्याचे खूप उपकार आमकां की त्यांनी आमकां इतकी मदत केली. मैं शॉप में वर्क कर रहा था, जब इधर से आग लग रहा था, धुआं आ रहे थे। धुआं आ रहे थे, आते समय मैं भाग के आया। भाग के आने के टाइम ये गाड़ी के ऊपर आग लगी तो मैं हमारा क्या बोलते हैं खुद रिस्क लेके हम जाके उसको बुझाए। गाड़ी ओढ़ के ले गए उधर? हाँ, बाद में हम जो होने के बाद हम गाड़ी खींच के बाहर लेके गए, नहीं तो बहुत बड़ा इंसिडेंट हो जाता। आणि बुलेट दिली त्या घातले, पहिले त्याने जीपे मारले आणि जीपे चालना म्हणून त्याने परत कार्ड मारले आणि ते कसं सकलसून प्लगाकडसून काय झालं खबर ना, तेसून ते चटको बसलो वाटतं. कार्ड बाहेर पडले स्लीप आणि तो पळालो, हसून गाडी थंय चिलेन पळालो तो आणि बुलेट पेटली. पेट्रोल पंपावर काय डॅमेज नाही, पेट्रोल पंपावर काय डॅमेज नाही. तुझ्यावर कोण असलं? आणि माझ्याबरोबर राजाराम असलो आणि सगळे असले, म्हणजे आम्ही सगळे असलो. तुम्ही दोघं जणांनी एक्सटिंग्विश केला? बुलेट फुल काबर बुलेट फुल काबर नंबर दिसा ना, ठीक आहे.